हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। चला, हरे कृष्ण। आता आपण मी शेअर करते स्लाइड्स. स्क्रीन दिसते ना तुम्हाला सर्वांना? हो, दिसते. प्रथम श्री राधा गोविंदांना नमस्कार करून साष्टांग दंडवत करून आपण हे अध्ययन सुरू करूया. आपल्याला श्रीला प्रभुपादांनी हे इतकं ज्ञान दिलंय, त्यांनी सोप्या शब्दात आपल्याला समजावून सांगितलंय. त्यांना सुद्धा आपला दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम सुरू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. पर हे टेम्पल कुठलंय, कोणी सांगू शकेल? हे इकडे साधारण बघून जयपूरचं गोविंदजीचं जे मंदिर आहे, मला इकडे लक्षात येत आहे ना जयपूर आहे. हो, पिंक स्टोन वरून वाटून गेलं. हो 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 हो. हा, आपण आता जो हे करतोय 9वा अध्याय जो करतोय भक्ती तत्वांसंबंधी अधिक विचार, तर त्यात निंदा जे आहे त्याच्यावर मी बराच वेळ घालवलाय. आणि इकडे सुद्धा श्रीला प्रभुपादांनी निंदा म्हणजे याच्यावर बरंच लिहिलेलं आहे. आणि हा जो सुरुवातच झालेला आहे की भक्ती तत्वांविषयी अधिक विचार, तर प्रथम काय त्यांनी सांगितलंय, निंदा बद्दल त्यांनी का सांगितलंय, कारण एका बाजूला जर आपण फक्त भक्ती तत्वांचा अभ्यास करायला लागलो, भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी काय करायला हवं, पण एका बाजूने जर आपण निंदा केली तर मग आपलं जे काही पुण्य आपण मिळवतोय ते सारखं वाहून जाईल. म्हणून या निंदा जे आहे याच्यावर
आपल्याला ही सुरुवातच या अध्यायाची निंदावरून झालेली आहे. आणि हे मी तुम्हाला सांगितलं की जिकडे कृष्णाची अथवा कृष्णांच्या भक्तांची निंदा चालू असते तिकडे या 3 गोष्टी केल्या पाहिजे. म्हणजे शास्त्रांच्या आधारावर आपल्याला जे निंदा करतायत त्यांना आपण हरवलं पाहिजे. जर आपल्याला ते करता नाही आलं तर त्यांनी सांगितलंय तुम्ही तुमच्या जीवनाचा त्याग करा. आणि हे दोन्ही करायला नाही आलं तर लगेच आपण ती जागा सोडायची आणि जायचं. तर हे खूप महत्वाचं आहे निंदा. आणि त्याच्यावर मी तुम्हाला विस्ताराने सांगितलं की हा जो वैष्णव अपराध आहे, वैष्णव निंदा आहे, हा अनेक प्रकारचे अपराध या वैष्णव निंदेखाली येतात. जसं मी सांगितलं, एखाद्या वैष्णवाची हत्या करणं, एखाद्या वैष्णवाची निंदा करणं, एखाद्या वैष्णवाप्रती मत्सर असणं, किंवा जे वैष्णवाला पाहून आपण त्यांना प्रणाम न करणं, किंवा वैष्णवाला पाहून क्रोध येणं, किंवा अधिक वैष्णवाला बघून आनंद न होणं, हे सांगितलंय. तर जे पहिले 3 आहेत ते मी तुम्हाला सांगितले, वैष्णव हत्या, निंदा आणि मत्सर. आता जे पुढे हे आहे की आपण एखाद्या वैष्णवाला पाहून त्याला आदर देत नाही किंवा त्यांना प्रणाम देत नाही, तर जेव्हा असं करतो तर तो सुद्धा अपराध होतो. आणि प्रत्येक खेपेला हे जे अपराध आहेत त्या अपराध ज्यांनी केलेले आहेत तर त्यांची उदाहरणं सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये दिसतात. आता चैतन्य लीलामध्ये नित्यानंद प्रभूंचा एक अगदी जवळचा शिष्य होता, मीनाकेतन रामदास असं त्याचं नाव होतं. तर एकदा कृष्णराज कविराज गोस्वामी ज्यांनी हे चैतन्य चरितामृत, चैतन्य भागवत असे काही ग्रंथ लिहिलेले आहेत, तर त्यांनी त्यांच्या भावाच्या घरी एकदा मोठं संकीर्तनाचं आयोजन केलं होतं आणि ते संकीर्तन चालू होतं. आणि तिकडे त्यांच्या घरी हा जो मीनाकेतन रामदास होता तो त्यांच्या घरी आला, तो नित्यानंद प्रभूंबरोबर आला. तर हा जो कृष्णराज कविराज गोस्वामी होता त्याच्या भावाच्या घरी हे संकीर्तन चालू होतं. तर त्या भावाला तितकं नित्यानंद प्रभूंमध्ये तेवढी पूर्ण श्रद्धा नव्हती, परंतु चैतन्य महाप्रभू मध्ये त्यांची पूर्ण श्रद्धा होती. तर असं असल्यामुळे त्या भावानी तो जो भक्त होता मीनाकेतन रामदास त्याला आदर दिला नाही. आणि हे बघितल्यानंतर कृष्णदास कविराज गोस्वामींना खूप राग आला. तिथल्या तिथे त्यांनी भावाला चांगलं ओरडलं की हे जे काय तुझं वागणं आहे हे योग्य नाहीये. तू चैतन्य महाप्रभूंना खूप आदराने वागवतो, पण त्याच आदराने तू नित्यानंद प्रभूजींना वागवत नाहीयेस. तुला असं मला दिसतंय की तुला त्यांच्यामध्ये श्रद्धा नाहीये आणि हे तू चुकीचं केलेलं आहेस. हे जे तुझं वागणं आहे, हा जो आचार आहे हा चूक आहे. आणि अशा ठिकाणी मला तुझ्या घरी आता मला अजिबात राहायचं नाहीये असं म्हटल्यानंतर त्यांनी नित्यानंद प्रभूंची खूप स्तुती केली. आणि मग त्याच्यानंतर ते कृष्णराज कविराज गोस्वामी ते घर सोडून गेले.
म्हणजे इकडे आपल्याला इकडे जे काय सांगितलेलं आहे ना त्याचं डायरेक्ट उदाहरण तुम्हाला शास्त्रामध्ये दिसतं. बरं, ही गोष्ट कशी आहे कदाचित सर्वांना माहित नसेल. चैतन्य चरितामृत जर प्रत्येकाने वाचलं नसेल तर मग आपल्याला ते समजत नाही. जरा एक मिनिट. तर आपल्याला डायरेक्ट उदाहरण याचं हे जे शास्त्रात सांगितलंय ना त्याचा डायरेक्ट एव्हिडन्स आपल्याला दिसतो कुठे ना कुठेतरी. रामायण, महाभारत, चैतन्य चरितामृत, श्रीमद भागवतम याच्यामध्ये आपल्याला दिसतो. आता इकडे तुम्हाला आणि एक गोष्ट कदाचित तुम्हाला माहिती आहे का? बलराम आणि रोमहर्षण यांची गोष्ट माहितीये तुम्हाला? म्हणजे इकडे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला एखादा जो वैष्णव असेल त्याला आदराने वागवलं पाहिजे. तुम्हाला माहितीये गोष्ट रोमहर्षण आणि बलराम यांची? नाही. नाही माताजी. बरं बरं. तर एकदा हे रोमहर्षण रोमहर्षणांना सर्व ऋषींनी व्यासासनावर बसवलं होतं आणि त्यांच्याकडून त्यांना अनेक प्रश्नांची उत्तरं पाहिजे होती. आणि रोमहर्षण कोण होते? रोमहर्षण हे सूत गोस्वामींचे पुत्र होते. हा, आणि त्यांना बसवलं होतं आणि तितक्यात त्या नैमिष्य अरण्यामध्ये ही गोष्ट घडलेली आहे. तर त्या वेळेला तिकडे बलराम आले आणि बलराम आलेले पाहून सर्व जे सभेमध्ये ऋषी मुनी जे मोठमोठे पंडित होते ते सर्वजण उठले आणि त्यांनी बलरामजींना प्रणाम केला आणि त्यांचं स्वागत केलं. मग त्याच्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन दिलं आणि सर्वांनी त्यांची पादपूजा केली. आता एवढं सगळं चालू असताना रोमहर्षण हे व्यासासनावरच बसून राहिले, ते उठले नाही. हा, तर जेव्हा ते उठले नाहीत तेव्हा आणि त्यांनी आदर दिला नाही श्री बलरामांना, तेव्हा मात्र ते बलराम अतिशय रागवले आणि त्यांच्या लक्षात आलं की हा ज्या माणसाचा आचारच बरोबर नाहीये. जो भक्त असतो तो कसा असतो बरं मला सांगा? अतिशय नम्र असतो, तो सर्वांना आदर देतो. पण त्याला असं वाटतं भक्ताला की मी उच्च भक्त नाहीये, मी तर एकदम कनिष्ठ भक्त आहे. हा, तर आता उदाहरणार्थ बृहद भागवतामृतामध्ये आपल्याला दिसून येतं की जेव्हा नारद मुनी प्रल्हाद महाराजांकडे गेले आणि प्रल्हाद महाराजांना म्हणालो की प्रल्हाद तुम्ही खरंच खूप खूप मोठे भक्त आहात. आता प्रल्हाद हे नारद मुनी हे प्रल्हादांचे गुरुच होते एका अर्थाने. आणि तुम्ही खूप मोठे भक्त आहात. तुमच्यासाठी केवळ श्रीकृष्णाने नरसिंहाचा अवतार घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही किती मोठे आहात, किती उच्च कोटीचे भक्त आहात. तर मग हे ऐकल्यानंतर प्रल्हाद महाराजांना खूप लाज वाटली. ते म्हणाले मी तर अजिबात मोठा भक्त नाहीये. नाही नाही, तुमचं काहीतरी चुकतंय. तुम्हाला माहितीये का की नरसिंहानी अवतार का घेतला? कारण हिरण्यकश्यपूनी या सर्व देवतांना आपला सेवक बनवलं होतं आणि त्यांना खूप खूप त्रास दिला होता. आणि यासाठी नरसिंहदेव हे अवतरित झाले आणि माझ्यासाठी नाही काय ते अवतरित झाले. बरं, तुम्हाला असं वाटत असेल की ते माझ्यासाठी अवतरित झाले, तरी देखील मी तुम्हाला सांगतो ते आले
काहीच काळ होते त्यांनी माझ्या वडिलांचा वध केला आणि सगळ्या देवतांना सगळ्या देवतांना आनंद झाला आणि आता ते स्वर्गात गेले, त्यांचं राज्य करू लागले. पण झालं, हे कार्य झालं आणि ते परत गेले आपल्या लोकात. पण मी त्यांची काहीच सेवा करू शकलो नाही. तुम्ही बघा, माझ्यापेक्षा सुद्धा खूप मोठा भक्त हनुमान आहेत. हनुमानाने प्रभू रामचंद्रांची कशी सेवा केली, तन मन धन त्यांनी पूर्ण वेळ त्यांनी प्रभू रामचंद्रांची सेवा केली. मुखाने त्यांची कीर्ती ते गायले. त्यांनी असंही झालं होतं की त्यांनी आपलं शरीर देखील त्यांच्या कार्यासाठी वापरलं. आपल्या हाताने मोठमोठे दगड आणून त्यांनी राम सेतू बांधला. मग त्याच्यानंतर जेव्हा ते अहिरावणकडे गेले होते तेव्हा तिकडनं सोडून आणताना त्यांनी आपल्या खांद्यांवर, एका खांद्यावर प्रभू रामचंद्र, एका खांद्यावर लक्ष्मण, या दोघांनाही बसवून ते आपल्या खांद्यावर बसवून घेऊन आले. त्यांनी हाताने द्रोणाचल पर्वत उचलला आणि मग त्याच्यामुळे तो लगेच आणल्यामुळे लक्ष्मणांचे प्राण वाचले. तर अशा तऱ्हेने प्रल्हाद काय सांगतोय की हा जो की मी काय उच्च भक्त नाहीये. तर भक्त कसा असतो, सदैव नम्र असतो आणि दुसऱ्यांना आदर देतो आणि दुसऱ्यांकडून आदर एक्सपेक्ट करत नाही. भक्त हा असा असतो. तर बलरामांना लक्षात आलं की हे जे रोमहर्षण आहेत हे व्यासासनावर बसायला योग्य नाहीयेत, यांचा आचार बरोबर नाही. आणि त्याच्यामुळे हे कृष्ण बलराम यांचा अवतार का झाला होता, तर जिकडे जिकडे दुराचार आहे किंवा जिकडे जिकडे काही गोष्टी मिसइंटरप्रिट केलेल्या आहेत किंवा काही जिकडे जिकडे अन्याय चालू आहे, त्या सगळ्यांना इधर मारायचं किंवा त्यांना प्रत्येकाला धर्माकडे वळवायचं, असं कार्य श्रीकृष्णांचं आणि बलरामांचं असं कार्य होतं. आता जेव्हा दुर्योधन हा धर्माकडे वळला नाही, तो अधर्माचाच मार्ग धरून चालला होता आणि त्याच्यामुळे काय झालं, त्याचा वध करावा लागला. त्याचप्रमाणे यांनी बघितलं की हा व्यासासनावर बसून बोलण्यास योग्य नाहीये, म्हणून त्यांनी काय केलं, ते तर कोण होते, ते तर स्वतः बलराम म्हणजे कृष्णाचा पहिला विस्तार, म्हणजेच बलराम. तर मग किंवा संकर्षण, मग त्यांनी काय केलं, एक कुश गवताचा त्यांनी म्हटलं एक पाता घेतला, वन ब्लेड ऑफ कुशाग्रास, आणि त्यांनी ते जे गवत होतं, फक्त ते गवत या रोमहर्षणावर फेकलं आणि तिकडेच त्यांचा मृत्यू झाला. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण वैष्णवांना आदर देत नाही तेव्हा काय होतं की आपण जे केलेले पुण्य आहे ते सगळं धुवून जातं आणि आपण महा अपराधामध्ये ही वैष्णव निंदा गणली जाते. मग त्याच्यानंतर जेव्हा आपण वैष्णवांना वैष्णव यांच्यावर राग दाखवतो किंवा आपण त्यांच्याकडे बघून आपल्याला आनंद होत नाही, तर हे जे आहे हे आपल्याला इकडे म्हणजे समजतं की आपल्याला काही गोष्टींसाठी टॉलरंट राहावं लागतं. टॉलरन्स आपल्यामध्ये, सहिष्णुता लागते. आपल्याला जर असं तो वैष्णव असल्यामुळे कधीतरी आपल्याला गप्प बसावं लागतं. तर इकडे
जे आहे श्रीला प्रभुपादांनी ते बऱ्याचदा जेव्हा इकडे येत असे इंडियामध्ये, तर तिकडे बाहेर जे अनेक इस्कॉन मंदिरं होती, तर तिकडे भक्तांमध्ये सेवकांमध्ये थोडेसे क्लॅशेस व्हायचे. आणि जेव्हा क्लॅशेस व्हायचे तेव्हा ते स्वतः आपल्या भक्तांना पत्र लिहित असे आणि सांगत असे. तर काही जी पत्र लिहिलेली आहेत ना, तर ती मला खूप आवडली म्हणून मी ती तुम्हाला सांगते. आता हे तुम्ही पत्र लिहिलंय हंस दत्ताला सप्टेंबर 29, 1974. आणि त्यांनी काय लिहिलंय बघा. ट्राय टू सेटल अप अमिकेबली अँड करेक्ट yourself. A man is trained with great difficulty, especially in spiritual life. Everyone has got some weaknesses and deficiency. It is better to correct or mend it देन टू ब्रेक इट. म्हणजे बघा किती काळजीपूर्वक त्यांनी लिहिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही तुमच्यामध्ये थोडासा टॉलरन्स ठेवा. आणि एखादा माणूस जेव्हा वैष्णव होतो तेव्हा त्याच्या पाठीमागे खूप ट्रेनिंग लागतं. तर सोपं आहे पटकन तोडायला, पण जोडणं हे खूप अवघड आहे. तर अशा तऱ्हेने हा. आणि परत एकदा त्यांनी एक उपेंद्र नावाचा त्यांचा शिष्य होता. तर त्या शिष्याने असंच सांगितलं की त्याला जो काही त्रास होतोय तो. तर त्यांनी काय लिहिलं हे पत्र मला खूप आवडलं. काइंडली ऑब्झर्व द रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स, chanting 16 rounds regularly, and see that all your assistants are doing the same. If someone is lacking, try to induce him peacefully. याच्या पुढे ते काय म्हणाले प्रभुपाद की you have to give gallons of blood to make one person into a Vaishnav. To transform one into a devotee, we need to be involved with them for several years. You need to tolerate many things. It is like giving medicine to a horse or a cow. You need two people to hold the hind legs, two to hold the forelegs, one person to hold the jaw open, and finally one person to put the medicine in the mouth. And for us to push that devotee away because he's uneducated, because he's fighting with everyone, is not a nice thing. It is easy for us to see the black spots on the moon rather than the effulgence. So each one of us has got some weaknesses, deficiency. Therefore, we must help each other. आणि पुढे ते काय म्हणतात हे बघा किती महत्वाचं आहे. सो प्रभुपाद said, settle amicably and correct yourself. It takes two hands to clap. So in every fight, the fault is in both persons. It may be 1% in you, 99% in the other, but that 1% in us needs correction. म्हणजे बाबा किती त्यांनी छान समजावून सांगितलंय की कधी कधी आपल्यामध्ये सुद्धा चुका असतात. तर आपल्यामधलं जे 1% आहे तिकडे आपण लक्ष देऊन ते सुधारलं पाहिजे. मग ते झाल्यानंतर जुहू टेम्पल मध्ये त्यांना काही महिने ते टेम्पल प्रेसिडेंट होते. हे अगदी सुरुवातीला. तर त्यांच्या लक्षात आलं की इकडे खूप कॉन्फ्लिक्ट्स आहेत, खूप भांडणं आहेत. मग त्यांनी काय केलं, रविवारी 12 तासाचं कीर्तन ठेवलं आणि 2 शिफ्ट ठेवले, 6 तास 6 तास. आणि सर्व तिकडे येणाऱ्या भक्तांना कंपल्सरी केलं की तुम्ही कीर्तन हे अटेंड केलंच पाहिजे. आणि जर एखादा माणूस त्यांच्याकडे शनिवारी आला कुठलाही प्रॉब्लेम घेऊन, तर ते काय म्हणायचे, ठीक आहे तुझा प्रॉब्लेम मी नीट सविस्तर याचा विचार करीन आणि तुला सोमवारी उत्तर देईन.
पण तुला रविवारचं जे कीर्तन आहे ते मात्र तुला अटेंड केलं पाहिजे. मग ते का असं म्हणायचे? कारण त्यांना पूर्ण पोटेन्सी, कीर्तनाची जी शक्ती आहे याचा पूर्ण अंदाज होता आणि त्यांना माहित होतं की हे देवाचं नाम घेऊनच हा प्रॉब्लेम सुटेल. आणि मग ते सोमवारी सकाळी थांबलेले असायचे ऑफिसमध्ये आणि की लोक येतील म्हणून. पण बऱ्याचदा असं व्हायचं की कोणी सोमवारी सकाळी त्यांच्याकडे प्रॉब्लेम घेऊन जायचंच नाही. तर हे खूप महत्वाचं आहे की आपण नामाला, अ, जेव्हा काही प्रॉब्लेम असतो तेव्हा नाम आपलं वाढवलं पाहिजे आणि नामाची शक्ती आपण सगळेच अंडर एस्टिमेट करतो. तर हे आणि आपण जे शिला प्रभुपाद म्हणाले टेक्स टू हँड्स टू क्लॅप, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्यामध्ये भली 1% काय असेल तर चूक ही आपल्यामध्ये सुद्धा आहे. तर हे निंदा जे आहे त्याच्यावर मी परत थोडस जरा विस्ताराने बोलले. बरं, आता इकडे भक्ती तत्व काही डिस्कस केलेली आहे. पुढचं जे त्यांनी डिस्कस केली आहे ते तिलक आणि तुलसी माला. तर तिलक आपण आपल्या शरीरावर 12 ठिकाणी लावतो. जर तुम्ही YouTube वर गेला आणि तिकडे बघितलं की तिलक कसा लावायचा तर ते तिकडे तुम्हाला सांगतील आणि कुठलं नाम घेऊन प्रत्येक म्हणजे श्री कृष्णांची नामं घेऊन ते तुमच्या शरीरावर 12 ठिकाणी लावायचा. तर 12 ठिकाणी का लावायचा? कारण आपलं शरीर एक मंदिर आहे. परमात्मा आपल्या शरीरामध्ये वास करतात. तर शरीर एक मंदिर आहे असं समजून आपण आपल्या शरीरावर तिलक 12 ठिकाणी लावायचं. मग हे जे तुलसी माला आहे किंवा ही जी कंठी माला आहे तर ही कंठी माला सदैव आपण घातली पाहिजे. आणि म्हणजे आपण सदैव तुळशीच्या जवळ आहोत किंवा तुळशीला आपण स्पर्श करतोय डायरेक्टली थ्रू द बीड्स. तर हे खूप महत्वाचं आहे. एकदा शीला प्रभुपादांचा नोकर होता लॉस एंजलिस मध्ये, ही 1970 ची गोष्ट आहे. आणि त्याचे जे कंठीमाला होती तर त्याची दोरी तुटली आणि त्यांनी काय केलं ते सगळी ते बीड्स जमा केले आणि ते ठेवून दिले आणि असंच आपलं काम करत होता. आणि हे प्रभुपादांच्या खोलीत जेव्हा तो झाडायला पुसायला गेला तेव्हा प्रभुपादांच्या लक्षात आलं की याची कंठीमाला नाहीये. म्हणून त्यांनी लगेच प्रभुपादांनी त्याला विचारलं की कुठे आहे? मग या नोकरांनी सांगितलं ती तुटली आहे माझी कंठीमाला. तर प्रभुपाद म्हणाले आत्ताच्या आत्ता काम सोड, तू अगोदर जा आणि नवीन कंठीमाला घे किंवा ती फिक्स कर जी तुटलेली आहे ती. आणि तुला माहित नाहीये की या भौतिक जगामध्ये किती किती डेंजरस आहे, कंठी माला न घालणं हे किती डेंजरस आहे हे तुला माहित नाही. हा, तर आत्ता लगेच जा आणि तू कंठीमाळा घालून ये. तर ही जी माळ असते अनेक जणांचा प्रश्न असतो की आम्हाला तुलसी माला जी आहे ती कंठात, ती गळ्यामध्ये घालायला आवडत नाही. तर आम्ही हातात घातली तर चालेल का? किंवा कमरेला बांधली तर चालेल का? पण आम्हाला अशी गळ्यात घालायची नाहीये. तर आता शिला प्रभुपाद आपल्याला सांगतात की या ज्या सगळ्या शुभ वस्तू आहेत, ऑस्पिशियस थिंग्स शुड ऑलवेज बी वोन वेस्ट अप. हा, म्हणजे आपण ते पायामध्ये किंवा आणि बरं अँकल, तुमचं जे रिस्ट आहे तर तिकडे नाही घालायचं का? कारण आपल्या आचार्यांनी
अशी कधीच कंठी माळ हातात घातली नाही किंवा पायामध्ये घातली नाही. त्यांनी काय केलं, त्यांनी ती कंठातच घातली, गळ्यातच घातली. त्याच्यामुळे आपल्याला त्यांचं उदाहरण जे आहे, त्यांनी दाखवलेल्या उदाहरणाप्रमाणे आपल्याला सुद्धा तसंच करायचंय. तर आणि ही कंठीमाळ इतकी महत्वाची आहे की ती गोष्ट की एक अतिशय पापी माणूस होता आणि तो बैलगाडी त्याची होती, बैलगाडी चालवत तो चालला होता आणि त्यावेळेला काय झालं की तो जो बैल होता तर तिकडे आणि एक रेडा होता. तर तो रेडा हा जोरात याच्याजवळ गेला, बैलाजवळ. तो जोरात पळायला लागला बैल. इतक्यात काय झालं, तो जोरात कसाही पळत होता. तर हा जो माणूस आहे, हा बैलगाडीवरून जोरात खाली पडला आणि तिकडे जवळच तुळशी होती आणि अ, अ, तुळशीचं झाड होतं आणि त्याचा हात त्या झाडावर पडला आणि त्याचे प्राण गेले या माणसाचे. त्याचे प्राण गेले म्हणजे काय, तो वैकुंठात गेला. त्याला विष्णुदूत वैकुंठात घेऊन गेले, तो पापी असून सुद्धा. तर अशा तऱ्हेने आपल्याला जी तुळस आहे, तिचा महिमा आहे, महात्म्य जे आहे ते आपल्याला वाचायला पाहिजे आणि आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की तुलसी म्हणजे ही श्री कृष्णांची एक शुद्ध भक्त आहे. तर आता आपल्याला ती जी अवेलेबल आहे ती या झाडाच्या रूपात, पानांच्या रूपामध्ये, कंठीमाल या स्वरूपात आपल्यासाठी अ, तुलसी अवेलेबल आहे आणि आपल्याला त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. बरं, आता हे जे तुलसी, एक मिनिट. मग आता त्यांनी सांगितलंय की तुम्ही तुलसी माळ जेव्हा घालता, कंठीमाला किंवा तुमच्या 12 ठिकाणी शरीरावर वैष्णव फलक घालता, तेव्हा असं केल्याने काय होतं, आपण वैकुंठात जातो किंवा यमदूत जे आहे ते आपल्याला आपल्या जवळही येऊ शकत नाही आणि मृत्यूनंतर आपण कृष्णधामात जातो. आणि जो माणूस तिलक लावतो, तुलसी लावतो, तो जणू काही जे त्याचं आजूबाजूचं जे एन्व्हायरमेंट आहे, जे वातावरण आहे, तर त्याच्यामध्ये खूप फरक पडतो. ते इकडे तर त्यांनी म्हटलेले, "दे मेक द प्लेस ॲज गुड ॲज वैकुंठ." आता इकडे हरिभक्ती विलास याच्यात स्कंद पुराणामध्ये सांगितले आहे, तुलसी ही महापातक महापातक संहारिणी आहे. ती महापातकांचा नाश करते. मग गरुड सांगितलंय, एक मिनिट. दर्शना, आत ठेवता का भांडी सगळी ओट्यावर? इकडे माझा क्लास आहे आणि पाठी बरं नाही दिसत आहे. सगळी काढा, इकडे नको. तर सॉरी, तर तुलसी जी आहे ही महापातकांचा सुद्धा नाश करते. बरं, गरुड पुराणात काय लिहिलंय की श्री हरी जे आहेत, हे नेहमी जिकडे तुलसी आहे तिकडे हरी पण आहेत, म्हणजे त्यांचा सुद्धा वास तिकडे आहे. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही कंठी माल घालून जप करता, तेव्हा तुम्हाला खूप मिलियन टाइम्स त्याचा बेनिफिट मिळतो, असंही गरुड पुराणामध्ये दिलंय. मग तुम्ही कुठलंही जे कार्य करता, पितृपूजा असेल, पुण्यकर्म असेल, या सगळ्याचं तुम्हाला जे पुण्य मिळतं ते त्यांनी सांगितलंय मिलियन टाइम्स बेनिफिट.
म्हणजे बघा आपण कॅल्क्युलेट पण करू शकणार नाही. आणि यमराज त्यांनी म्हटलंय की जे कंठीमाला घालतात त्यांच्या जवळ देखील यमदूत यमराज येऊ शकत नाही. आणि बाकी पण त्यांनी छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत की जर कोणाला वाईट स्वप्न पडत असतील किंवा कोणाचा जर ऍक्सिडेंट व्हायचा असेल तर याच्यामध्ये तुलसी माला जी आहे ती आपल्याला पूर्ण प्रोटेक्शन देते, पूर्ण तऱ्हेने आपलं रक्षण करते. तर आपल्याला असं सांगितलंय की तुलसी माळ जी आहे ती तुम्ही कंठामध्ये घाला. मग आता विष्णू धर्मोत्तर पुराण जे आहे त्याच्यामध्ये दिलंय. आता आपल्याला हे असतं ना की तुलसी माल कोण घालू शकतं कोण घालू शकत नाही, पण इकडे त्यांनी दिलंय ते इंग्लिश मध्ये मी वाचते. Without a doubt, anyone who wears tulsi neck beads, even if he or she is unclean or a bad character, will surely attain me. हे श्रीकृष्णाने म्हटले. असौचो अनाचारो मान एव इति न संशय. म्हणजे त्यांनी सांगितलंय एनी वन कॅन वेअर तुलसी नेक बीड्स, वन हु इज अनक्लीन ऑर अ बॅड कॅरेक्टर. म्हणजे इतकं त्यांनी सांगितलंय की ते हे घालून देखील तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. आणि पद्मपुराणात पण सांगितलंय रिगार्डलेस ऑफ वेदर वन इज इम्प्युअर ऑर प्युअर स्टेट वन शुड वेअर तुलसी माला एनी and one should never take it off even when bathing, eating, passing stool and urine. In other words, tulsi beads are always pure and purify anyone who contacts them. तर आपल्या घरी जर तुळस असेल तर आपण नेहमी तुळशीकडे प्रार्थना करावी. काय प्रार्थना करावी की मी एक महा अपराधांचा सागर आहे, माझ्यामध्ये अनेक अनेक माझ्या वीकनेसेस आहेत, अनेक ठिकाणी सेवा करताना भगवंतांची मी कमी पडते. तर मी तुझ्या रक्षणावर अवलंबून आहे, तू मला शुद्ध कर असं म्हणून आपण तुलसीकडे प्रार्थना केली पाहिजे. आता काही काही जणांचा प्रश्न असतो की आपण जप करतो तर ती जपमाला आपण आपल्या गळ्यामध्ये कंठीमाला म्हणून वापरू शकतो का? तर याचं उत्तर नाहीये की आपल्या आचार्यांनी असं केलं का की ते ज्या माळेवर जप करत होते तीच माळा त्यांनी गळ्यात घातली नाही. तर ती जपमाळ ही वेगळी, कंठीमाळ ही वेगळी. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की जपमाळ आपण कंठीमाळ बनवू शकत नाही, त्याची कंठीमाळ करू शकत नाही. तर हे तिलक तुलसी बीड्स झालं आणि मार्किंग बॉडी विथ नेल्स. आता त्याशिवाय त्यांनी अनेक गोष्टी दिलेल्या आहेत. पुण्यमाळेचा स्वीकार करणे, सॉरी पुष्प माळेचा स्वीकार करणे. तुम्ही बघितलं असेल की जेव्हा आरती होते तेव्हा जे पुजारी असतात कृष्णांच्या कमल चरणांवर वाहिलेली फुलं ते सगळ्यांना अर्पण करतात, ते असे हे करतात, फेकतात लांब, आणि मग प्रत्येकाला ज्यांना मिळते ते फूल जपून ठेवतात. तर त्यांनी सांगितलंय की हे जे पुष्पमाला आहे, कृष्णाची पुष्पमाला, कमल चरणांवर वाहिलेली फुलं,
ही दिव्य आहे, त्याच्यामुळे आपण त्याचा स्वीकार करतो. मग त्यांनी म्हटलंय की जेव्हा श्री कृष्णांच्या समोर किंवा मंदिरात आपण नृत्य करतो, तेव्हा काय होतं, आता नृत्य म्हणजे काय असतं की हे शास्त्राला आधारून असतं. शास्त्राला आधारून असतं, म्हणजे भरतनाट्यम, कथ्थक, जिकडे नेहमी एखादी गोष्ट एनॅक्ट केली जाते आणि त्याला आपण नृत्य म्हणतो. हे जे नृत्य आहे, जेव्हा आपण आपला नृत्याचा वापर फक्त श्रीकृष्णासाठी वापरतो, तेव्हा काय होतं की आपले अनेक जन्मांची जी पाप कर्म आहे, ती पाप कर्म आपली भस्मसात होतात. त्याचप्रमाणे जेव्हा आपण संकीर्तन करत असतो, आता कदाचित आपल्याकडे टाळ नसेल, आपल्याला मृदुंग वाजवता येत नसेल किंवा पेटी वाजवता येत नसेल, पण आपल्याला टाळ्या तर वाजवता येतात जेव्हा आपण संकीर्तन करतो तेव्हा. तर तेव्हा जेव्हा आपण टाळ्या वाजवतो, तेव्हा काय होतं की आपल्या हृदयामध्ये जे पाप आहे, हे पाप उडून जातं. म्हणजे त्यांनी म्हटलंय बर्ड्स ऑफ सिन फ्लाय अवे, म्हणजे पाप आपल्या हृदयामध्ये ज्या भौतिक इच्छा असतात, जे काय भौतिक इच्छेमुळे आपल्या मनामध्ये सिनफुल डिझायर्स असतात, तर हे जे पाप करण्याची जी इच्छा आहे, ते आपलं हृदय त्वरित सोडून जातं. तर अशा तऱ्हेने त्यांनी सिंगिंग आणि डान्सिंग याच्याबद्दल सांगितलं. मग 25वा आयटम त्यांनी सांगितलेला आहे की श्री विग्रहांना प्रणाम करणे. तर श्री विग्रहांना आपण नेहमी प्रणाम केला पाहिजे आणि तो सुद्धा प्रणाम असं जाऊन आपण कसं करतो, मंदिरात जाऊन जसं आपण एकमेकांना कोण असतील भेटतील, आपल्या ओळखीचे नसतील, आपण नमस्कार असा करतो, तसं जाऊन आपण करतो, असं नाही. आपण तिकडे असं एका स्टिक सारखं खाली पडलं पाहिजे, दंडवत प्रणाम केला पाहिजे, ओळखून की आपण कोण आहोत आणि आपल्या समोर श्रीकृष्ण आहेत, ते कोण आहे, अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आहेत आणि आपण कोण आहोत, आपण त्यांचे एक क्षुल्लक सेवक आहोत, हे मनामध्ये आणून आपण पूर्ण तऱ्हेने साष्टांग नमस्कार केला पाहिजे. जर पूर्ण साष्टांग नमस्कार करता आला नाही तर ऍटलिस्ट आपण प्रयत्न तरी केले पाहिजेत तिकडे. तर अशा तऱ्हेने आपल्याला अर्च विग्रहाच्या समोर पूर्ण नतमस्तक झालं पाहिजे. मग आणि त्यांनी असं म्हटलंय की जेव्हा आपण नम्रपणे प्रणाम करतो, तेव्हा पुन्हा या भौतिक जगामध्ये प्रवेश करीत नाही. आता विग्रहांना प्रणाम करणे हे, आणि त्याच्याबरोबर असं आहे की वैष्णवांना सुद्धा आपण प्रणाम केले पाहिजे. तर जेव्हा आपण मंदिरात जातो, तेव्हा आपण शिला प्रभुपादांना नमस्कार करतो. मग त्याच्यानंतर श्री राधा गोविंदांना नमस्कार करतो. त्याचप्रमाणे तिकडे हॉलमध्ये बसलेले सगळे डिवोटीज आहेत, त्यांना सुद्धा आपण प्रणाम करावा. मग त्याच्यानंतर आहे श्री विग्रहांचे उठून स्वागत करणे. तर उठून स्वागत करणे म्हणजे जेव्हा कर्टन्स उघडतात हा, आणि आपण तिकडे बसलेलोय, वाट बघतोय, तर नुसतं बसून नाही राहायचं, आपण उठायचं. किंवा रथयात्राच्या वेळेला जेव्हा रथोत्सव चाललेला असतो आणि आपण बघतोय, तर तेव्हा सुद्धा लगेच आपण जिकडे आहोत तिकडे सोडून भगवंतांचं स्वागत करायला रथाजवळ जायचं. तर अशा तऱ्हेने आपण अगदी मनापासून
श्री विग्रहांचे स्वागत करायचं, त्यांचा प्रणाम करायचा. मग त्याच्यानंतर विग्रहांचे अनुगमन करणे, म्हणजे आता हे आपल्या साऊथ मध्ये किंवा अनेक ठिकाणी सुद्धा असं असतं की संध्याकाळी पालखी निघते आणि त्या पालखीमध्ये आपण सहभागी होऊन त्या पालखीच्या मागे मागे जायचं आणि पालखीच्या वेळेला भजन म्हणत असतात, कीर्तन चाललेलं असतं. तर अशामध्ये आपण सहभागी व्हायचं. आणि जेव्हा असं होतं तेव्हा सुद्धा आपली सगळी आपण जी केलेली पाप आहेत ती पाप धुवून निघतात. तर हे लक्षात ठेवायचं, ही भक्तीची विविध अंग आहे. असं आपल्याला म्हणता नाही येणार की हे अंग मोठं आहे, हे कमी आहे. नाही, आपल्याला सगळंच करायचंय. पुढच्या अध्यायामध्ये आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की जे 5 मुख्य ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल त्यांनी आपल्याला, म्हणजे शक्तिशाली गोष्टी जे आहेत त्याबद्दल श्रवण स्मरण हे आपल्याला त्याच्यावर त्यांनी डिटेलमध्ये सांगितलं. ऍक्च्युली हे जे आता पुढचे चॅप्टर्स आहेत ना, तर त्याच गोष्टीवर त्यांनी जास्त एम्फसिस घालून आपल्याला सांगितलंय. मग त्याच्यानंतरचा जो आहे ते गोइंग टू टेम्पल ऑफ प्लेसेस ऑफ पिलग्रिमेज, म्हणजे विष्णूंच्या मंदिरात अथवा कृष्णाच्या मंदिरात दर्शनासाठी जायचं किंवा यात्रेला जायचं. हे सुद्धा त्यांनी खूप महत्वाचं आहे असं सांगितलेलं आहे. प्रत्येक जो हे भक्तीचं एक एक अंग आहे ना, तर प्रत्येकामध्ये खूप पॉवर आहे. आणि जेव्हा आपण यात्रेला जाऊन येतो तेव्हाच आपण त्यामधली जी पॉवर आहे ती एक्सपिरियन्स करू शकतो. आणि मुख्य तर काय आहे, त्यांनी काय सांगितलंय की प्रत्येक एपेला इधर आता तुमची पाप जी आहेत ती नष्ट होतील, किंवा इकडे त्यांनी सांगितलंय की परत तुमचं जे आवागमन आहे या 84 लक्ष योनीमध्ये ते कायमचं थांबेल. अशा तऱ्हेने त्यांनी सांगितलंय की जे ही जी काय भक्ती आहे, भक्तीची विविध अंग आहे, त्यांनी तुम्हाला काय मिळणार हे पण त्यांनी सांगितलंय. आता आपण 32 करून थांबूया, मग बाकीचं इथे आपण नंतर करूया. तर आता इकडे त्यांनी सांगितलंय की प्रदक्षिणा घालणे. प्रदक्षिणा घालणे हे खूप महत्वाचं आहे असं त्यांनी मानलेलं आहे. आणि याच्यामुळे काय होतं की जन्म मृत्यूचं जे चक्र आहे ते आपण तोडतो. आणि त्याचं त्यांनी काय सांगितलंय, जो बेनिफिट आहे तो की पूर्ण ब्रह्मांडभर आपण गमन केलेलं आहे, किंवा गंगेपर्यंत आपण गेलेलो आहे, किंवा गंगा स्नान केलेलं आहे, किंवा गंगा दर्शन केलेलं आहे, याचं फळ आपल्याला फक्त प्रदक्षिणा घालून मिळतं. तर हे खूप महत्वाचं आहे. याचे जे शास्त्रात सांगितलंय ते अवश्य आपण करावं. आता तुम्हाला सनातन गोस्वामींची ती गोष्ट माहिती आहे का? ते रोज गोवर्धनाला परिक्रमा घालायचे, ही गोष्ट माहिती आहे तुम्हाला? नाही. बरं. तर सनातन गोस्वामी, रूप गोस्वामी हे वृंदावनात राहत होते. आणि सनातन गोस्वामींचे जे अर्च विग्रह होते ते म्हणजे श्री श्री राधा मदन गोपाल. आणि जे रूप गोस्वामीचे होते त्यांचे श्री श्री राधा दामोदर असे. तर सनातन गोस्वामी, आता तुम्हाला माहितीये गोवर्धन म्हणजे हे
श्रीकृष्णच आपण एका अर्थाने म्हटलं पाहिजे, किंवा श्रीकृष्णाचे एक खूप श्रेष्ठ भक्त म्हणजे गोवर्धन. तर आता आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे की तुम्ही गोवर्धन परिक्रमा केली पाहिजे. तर सनातन गोस्वामी रोज, ते साधारण मला वाटतं 21 किलोमीटर आहे ती पूर्ण परिक्रमा. तर ते रोज परिक्रमा करायचे, गोवर्धनची परिक्रमा करायचे. हा त्यांचा नियमच होता. आणि मग त्यांचं जसे जसे ते म्हातारे झाले तसं तसं त्यांना त्रास होऊ लागला, त्यांचे गुडघे दुखायला लागले, त्यांना परिक्रमा जमेना. पण तरीही त्यांनी खूप त्यांनी अगदी निर्धार केला होता की मी रोज परिक्रमा करणार. आणि त्याच्यामुळे ते तसं किती पाय दुखत असेल तरी ते परिक्रमा करायचे. मग आता एके दिवशी असं झालं, त्यांना इतर वैष्णवांनी सांगितलं की आता तुम्ही खूप तुमचं वय झालंय आणि तुम्हाला नाही झेपत, तर तुम्ही परिक्रमा करू नका म्हणून. पण ते म्हणाले की नाही, हा माझा निश्चय आहे, माझा निर्धार आहे. मग काय झालं की एके दिवशी ते खरंच त्यांना अगदी चालणं अवघड झालं होतं आणि ते दुःखी होऊन बसले होते आणि त्यांना असं वाटलं की आता खरोखर माझ्या हातून काही परिक्रमा होत नाहीये. तेव्हा तिकडे एक मुलगा आला जवळ, छोटासा मुलगा आला आणि तो त्यांना म्हणाला की बाबा, तुम्ही एवढे दुःखी का आहात? तर यांनी सांगितलं, काय सांगू, मी रोज परिक्रमा करत होतो, पण आता माझ्याने ती परिक्रमा करणं अवघड होतंय, मला जाता येत नाहीये. मग तो मुलगा म्हणाला, एवढ्याशाला तुम्ही इतके का दुःखी झाला? मग मी तुम्हाला एक शिळा देईन, हं. तुम्ही त्याचीच परिक्रमा करा. आणि मग हा जो मुलगा आहे हा त्या शिळेवर उभा राहिला आणि कृष्णाची पोज घेऊन उभा राहिला. आणि मग त्यांनी पटकन ती शिळा त्यांच्या समोर ठेवली आणि तो गेला. आणि हे दुःखी होते, त्यांनी धड नीट त्या मुलाकडे बघितलं नाही, त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. आणि मुलगा गेल्यानंतर मग थोड्या वेळाने त्यांनी बघितलं ही शिला, आणि त्यांनी बघितलं तर त्याच्यावर कृष्णाचं फुटप्रिंट होतं, कृष्णाच्या बासरीचं फुटप्रिंट होतं आणि गायीच्या खुराचं एक फुटप्रिंट होतं. तर त्यांनी बघितलं आणि त्यांच्या लक्षात आलं की की हा मुलगा म्हणजे स्वतः हे श्रीकृष्ण होते. आणि मग ती जी शिळा आहे त्यांनी ती राधा दामोदर मंदिरामध्ये स्थापन केली आणि अजूनही ती शिला आहे, तुम्ही गेल्यावर दर्शन घेऊ शकता. आणि त्या शिलेची लोक परिक्रमा करतात. 4दा परिक्रमा केली की तुम्हाला गोवर्धन परिक्रमेचं फळ मिळतं. तर अशा तऱ्हेने की आपण जेव्हा प्रदक्षिणा घालतो ती सुद्धा कशी घालायची, आपली पावलं भूमीवर अलगद अलगद गेली पाहिजे. का? तर भूमी सुद्धा श्रीकृष्णांची एक खूप मोठी भक्त आहे. तुम्हाला माहिती आहे ना, वराह देवांचा अवतार का झाला होता? कारण ही जी भूमी आहे ही हिरण्याक्षनी गर्भोदक्ष सागरात घातली होती. मग श्रीकृष्णाने वराह अवतार घेऊन त्या भूमीला आपल्या सुळ्यावर धरून मग तिला आपल्या कक्षेत ठेवलं होतं. तर अशा भूमी देवी सुद्धा ही श्रीकृष्णांची खूप मोठी भक्त आहे. तर जेव्हा आपण पृथ्वीवर सुद्धा चालतो, स्पेशली जेव्हा आपण प्रदक्षिणा घेतो, एरवी आपण बऱ्याचदा बस पकडायला, ट्रेन पकडायला पळू शकू, पण या वेळेला मात्र प्रदक्षिणा घालताना तुम्ही अलगद पावलांनी प्रदक्षिणा घाला. असं नाही धप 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 जोर जोरात नाही, हलक्या पावलांनी प्रदक्षिणा घाला. तर आणि बरं, प्रदक्षिणा घालताना काही नियम आहेत की मंदिर जेव्हा बंद असतं, आता दुपारी 1 ते 4 मंदिर बंद असतं किंवा 12 ते 4 बंद असतं, तर तेव्हा प्रदक्षिणा घालायची नसते. जेव्हा कर्टन्स बंद असतात तेव्हा सुद्धा प्रदक्षिणा घालायची नसते. जेव्हा मंदिर
उघडं असतं तेव्हा आपण प्रदक्षिणा घालू शकतो. मग मग 30वं इकडे जे सांगितलंय ते म्हणजे अर्चना. अर्चना म्हणजे विग्रहांची पूजा. म्हणजे आपण त्याला अर्च विग्रह म्हणतो. आता आपल्याला सगळ्यांना श्रीकृष्णाची सेवा करायची असते, पण ते कसं शक्य आहे? तर ते शक्य होण्यासाठी श्रीकृष्णाने जो अवतार घेतला त्याला अर्च विग्रह अवतार म्हणतात. आता बऱ्याच जणांनी आता जे इकडे वृंदावनामध्ये बाके बिहारी मंदिर आहे, तर ती पण गोष्ट तुम्हाला माहिती असेल ना, बाके बिहारीची? सांगा बरं. मग कोणीतरी भक्त होते ना माताजी, त्यांना दर्शन झालं आणि खूप हम्म, तेजोमय होते, म्हणून मग ते राधा आणि कृष्ण हम्म, एकत्र झाले, अशी पुसट अशी आठवते, हम्म, नक्की नाही हम्म, आठवते. हम्म. बरोबर. तर स्वामी हरिदास म्हणून होते. ते श्रीकृष्णाचे खूप मोठे भक्त होते आणि गत जन्मातले किंवा कृष्ण लीले मध्ये ते ललिता सखी होते. आणि ते श्रीकृष्ण आणि राधेवर त्यांनी अनेक अनेक सुंदर गाणी लिहिली, भजनं लिहिली. तर हे जे स्वामी हरिदास होते, हे इकडे एकदा निधिवन मध्ये त्यांनी खूप सुंदर तऱ्हेने त्यांनी गाणं म्हटलं. ते शास्त्रीय संगीतात निपुण होते आणि एवढं सुंदर गाणं म्हटलं की राधा आणि कृष्ण तिकडे प्रकट झाले आणि तिकडे त्यांच्याबरोबर इतर सुद्धा काही मंडळी होते आणि त्यांना सुद्धा श्रीकृष्णाचं दर्शन झालं. पण ते इतके तेजस्वी होते, श्री श्री राधा गोविंद, श्रीकृष्ण, श्री राधा, की त्याच्यामुळे त्यांच्या बाजूला असलेली लोक सगळी मूर्छित पडली. आणि श्री श्री श्रीकृष्ण, श्री राधा यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी स्वामी हरिदासांना म्हटलं की मागा बरं वरदान, तुम्हाला काय हवंय? तर नेहमी बघा, जे भक्त असतात इतके नम्र असतात, त्यांना स्वतःसाठी काहीही नको असतं, ते नेहमी दुसऱ्यांच्या कल्याणासाठी काहीतरी मागतात. म्हणून त्यांनी काय मागितलं की तुम्ही इकडेच कायमचे राहा. आणि मग जेव्हा श्रीकृष्ण आणि श्री राधा अंतर्धान पावले, तेव्हा तिकडे एक सुंदर विग्रह होता की ज्याला बाके बिहारी म्हणून आता जाणतात. आणि तो वृंदावनात त्यांचं टेम्पल आहे, मोठं मंदिर आहे. तर तिकडे सुद्धा तो अर्च विग्रह जो आहे तो पडद्यानी ते झाकतात आणि दर 15-20 सेकंदांनी पडदा उघडतात, लगेच बंद करतात, मग परत थोडा वेळ बंद असतो, परत उघडतात. कारण ते तेज इतकं असतं की साधारण माणसाला ते तेज घेता येत नाही. म्हणून तेव्हापासून जे त्या इतरांना मूर्छित येऊन पडले, ते आजपर्यंत तो जो विग्रह आहे त्याचे डोळे इतके तेजस्वी आहेत की आपल्याला बघणं सुद्धा आपल्याला ते झेपू शकणार नाही. म्हणून ते पडदा जो आहे उघड बंद करतात. तर अर्च विग्रह, विग्रह म्हणजे फॉर्म, अर्च म्हणजे ज्याची आपण अर्चना करू शकू. तर आता आपल्या घरी सुद्धा अर्च विग्रह असतात. तर आचार्य सांगतात की आता जेव्हा जर आपल्याकडे राधा कृष्ण यांचा विग्रह असेल तर आपल्याला अनेक गोष्टींचं पालन करावं लागतं. उदाहरणार्थ, अल्कोहोल नसलं पाहिजे किंवा नॉनव्हेज अजिबात नसलं पाहिजे. तर प्रत्येकाला हे शक्य होत नाही. तर प्रत्येक जण लड्डू गोपाल किंवा बाळकृष्णाचा एक आपल्याकडे अर्च विग्रह असतो. तर ते सुद्धा
आचार्य म्हणतात की कृष्ण हा कधीही एकटा नसतो. त्याच्याबरोबर त्याचे जे भक्त असतात ते नेहमी असतात. म्हणून कृष्णाचा जर तुमच्याकडे विग्रह असेल तर आपण छोटस त्याच्यासाठी मोरपीस आणावं किंवा छोटी बासरी आणावी. तर अशा काही गोष्टी ज्या आपल्याला शक्य आहे. तुळस तर आपण वाहतोच. तर किंवा कृष्णाचा फोटो जर तुम्ही बघितला तर ते म्हणतात जरी तुम्ही विकत घेतला तर तो एकटा नसावा. त्याच्याबरोबर गायी असाव्यात, त्याच्याबरोबर श्रीमती राधा राणी किंवा त्याचे भक्त असावे किंवा मोर असावा असं आचार्य सांगतात. तर अर्च विग्रह म्हणजे आपण श्रीकृष्णांची सेवा करून श्रीकृष्णांना आनंद देऊ शकतो. तर अर्च विग्रहाचा अवतार सेवा घेण्यासाठी आहे. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपली जी भक्ती आहे ती भक्ती कधीही आपण इन पर्सनल लेवलवर करू नये. आपण जे काय आपल्याकडे घरी आपण शिजवतो ते सगळं अन्न आपण कृष्णार्पण केलं पाहिजे आणि कृष्णासाठी केलं पाहिजे. भाजी आणताना उत्तमातली उत्तम भाजी निवडून आणली पाहिजे आणि मनामध्ये ठेवलं पाहिजे की हे श्रीकृष्णासाठी आहे, हे श्रीकृष्णासाठी आहे. तर अशा तऱ्हेने आपण जो पर्सनल टच आहे तो अर्च विग्रहांची सेवा करताना तो पर्सनल टच आपण ठेवला पाहिजे. म्हणजे श्रीकृष्ण सुद्धा जे रेसिप्रोकेट करतात ते अधिक रेसिप्रोकेट करतात जेव्हा आपण आपल्या भक्तीमध्ये पर्सनल टच ठेवतो तेव्हा. बरं, इकडे त्यांनी भगवंतांची सेवा कशी करायची याच्यावर त्यांनी सांगितलंय की सेवा करताना आपण नेहमी जाणलं पाहिजे की श्रीकृष्ण कोण आहेत. हे राजे आहेत, अनंत कोटी ब्रह्मांडाचे ते नायक आहेत आणि त्यांची पोझिशन खूप मोठी आहे, आपली पोझिशन खूप छोटी आहे. तर आपण एखाद्या राजाला जसं राजाला सेवा देऊ, उत्तमातलं उत्तम भोजन देऊ, त्याचप्रमाणे आपण इकडे सुद्धा श्रीकृष्णांना तसंच आपण त्यांची सेवा केली पाहिजे की ते एक राजा आहेत. अशा तऱ्हेने आपण सेवा केली पाहिजे त्यांची आणि खूप मनापासून केली पाहिजे. मग याच्यामध्ये त्यांनी खूप सुंदर उदाहरण सांगितलंय पृथू महाराजांचं. तर जेव्हा आपण हे वाचू तेव्हा आपण हे बघू. मग त्यांनी संकीर्तन सांगितलं. कीर्तन म्हणजे काय की आपण कीर्ती गातो, म्हणजे त्या माणसाची स्तुती करतो. तर संकीर्तन हे सुद्धा 3 प्रकारचं असतं. संकीर्तन आता इकडे त्यांनी दिलंय आपण गाणी म्हणतो, म्हणजे संकीर्तन म्हणजे टाळ घेऊन, मृदुंग घेऊन, पेटी घेऊन ती वाजवून जेव्हा आपण जप करतो त्याला आपण संकीर्तन म्हणतो. पण आता संकीर्तन जर आपण बघितलं तर त्याचे 3 प्रकार आहेत. ते 3 एक मिनिट मी जरा आले. संकीर्तन 3 प्रकारचं असतं. तर पहिलं म्हणजे नाम संकीर्तन, जे आपण म्हणतो, जोरात म्हणतो आणि आपल्या कानानी ऐकतो. दुसरं म्हणजे लीला संकीर्तन. लीला संकीर्तन म्हणजे आपण कृष्ण कथा करतो किंवा जसं आपले शुकदेव गोस्वामी हे परीक्षित
महाराजांना त्यांनी श्रीमद भागवतम सांगितलं. तर श्रीमद भागवतम जेव्हा आपण ऐकतो किंवा आपण त्यातले श्लोक म्हणतो तेव्हा ते काय होतं, लीला संकीर्तन होतं. लीला संकीर्तनाचं उत्तम उदाहरण म्हणजे जेव्हा रासलीला चालली होती आणि श्रीकृष्ण तिकडनं निघून गेले आणि सर्व गोपी आहे त्यांच्या लक्षात आलं की इकडे कृष्णच नाहीये. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं, त्या रडायला लागल्या, पण कसं बस त्यांनी स्वतःला सावरलं आणि त्यांनी काय केलं, श्री कृष्णाने केलेल्या लीला तोपर्यंत त्यांनी ज्या ज्या लीला केल्या होत्या त्याचं स्मरण केलं आणि त्यांनी ऍक्टिंग सुद्धा केलं. म्हणजे एक म्हणाली मी यशोदा होते, एक म्हणाली मी कृष्ण, चल आता मी तुला उखळाशी बांधते. तर असं करून त्यांनी पूर्ण वेळ कृष्ण स्मरण जे आहे ते कथेतून नृत्यातून असं केलं. किंवा यशोदा माता जेव्हा कृष्ण आपल्या गायींना चरायला घेऊन जायच्या, ती आपल्या घरच्या कामात व्यस्त असायची. मग व्यस्त असताना ती जेव्हा घरकाम करायची तेव्हा ती काय म्हणायची, दर खेपेला एक नवीन कविता ती रचायची आणि ती गायची चाल लावून. तर अशा तऱ्हेने ती दिवसभर गात असे कृष्णाच्या स्मरणा. तर हे सुद्धा काय होतं, लीला संकीर्तन. आणि गुणसंकीर्तन म्हणजे जेव्हा आपण कृष्णांच्या गुणांचं वर्णन करतो त्याला गुणसंकीर्तन म्हणतात. ज्याप्रमाणे आपण आता विष्णू सहस्रनामामध्ये श्रीकृष्णांची 1000 नावं आहेत आणि ती 1000 नावं म्हणजे त्यांच्या गुणांचं ते वर्णन आहे. तर अशा तऱ्हेने संकीर्तन हे 3 प्रकारचं असतं. आणि जे श्री कृष्णांना गाणं अतिशय प्रिय आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जिकडे जिकडे त्यांचं संकीर्तन चालतं तिकडे तिकडे ते स्वतः आकर्षित होतात. आता तुम्हाला आणि काही याच्यावर काही प्रश्न विचारायचे आहेत का? मग आता पुढचा जो हा खूप मोठा आहे चॅप्टर ना, आणि हे बघा इकडे त्यांनी दिलंय काय काय बेनिफिट होतो जेव्हा नाम संकीर्तन करता. परत तुम्ही जे पाप केलेले असतं, पापाचे परिणाम हे सगळे धुवून निघतात. लीला संकीर्तन श्री प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय की फक्त ऐकून तुमचं जे भौतिकाकडे जी अटॅचमेंट आहे ते कॉन्टॅमिनेशन आहे ते सगळं जातं. गुणसंकीर्तन म्हणजे इकडे म्हटले अल्टिमेट परफेक्शन ऑफ ऑल सॅक्रिफाईस नॉलेज चॅरिटी इज टू चॅन्ट द लॉर्ड्स ग्लोरीज. बरं, आता तुम्हाला इथपर्यंत मी शिकवलंय, तुम्हाला काही हे आहे का, प्रश्न आहेत का? हरे कृष्ण माताजी.